सरकारच्या प्रतिगामी धोरणाविरुद्ध देशातील तमाम कामगारांनी वज्रमूठ करावी असं आवाहन माजी आमदार तथा कामगार नेते नरसय्या आडम यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर राष्ट्रीय बांधकाम कामगार फेडरेशनचे नवनिर्वाचित अध्यक्ष सुखवीर सिंग, सचिव शशिकुमार, उपाध्यक्ष एम एच शेख, उमा महेश्वर राव, जतीन सिंग, आर कुमार, एन सिंग, खजिनदार के बी जोश, तपन शर्मा, अब्राहम कुमार, कामिनी आडम, नसीमा शेख, सुनंदा बल्ला, नलिनी कलबुर्गी, युसुफ मेजर, सिद्राम म्हेत्रे, शंकर मेस्त्री, चन्नप्पा सावळगी, आर जी मेहत्रस, रंगप्पा मरेड्डी, अनिल वासम आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी बोलताना आडम मास्तर म्हणाले की देशात बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचा विचार सरकार का करत नाही. ते या देशातील व्यवस्थेचा एक भाग आहेत. त्यांना भारतीय संविधानानुसार अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण मिळाले पाहिजेत. या अधिकारांवर सरकार गदा आणू पाहत आहे. हमने सोचा है इतना कामदार को पीएफ लग गया तो उसकी जिंदगी बनेगी. जब वो रिजाइन देगा दो चार लाख रुपए मिलेंगे, उसको पेंशन मिलेगा, उसको ग्रेजुएट मिलेगा, जितना नए वेलफेयर के नीचे जितने सहूलत है वो सब मिलेगा. तत्पूर्वी माजी खासदार सीटूचे केंद्रीय महासचिव तपन सेन यांनी सांगितलं की आज देशात नाही रे वर्गाला लुटणाऱ्यांची टोळी दिवसेंदिवस मजबूत होत आहे. या टोळीचे म्होरके सत्ताधारी आहेत. प्रास्ताविक एम एच शेख यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन अनिल वासम यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी CWFI आणि सीटूचं चिन्ह याची लखलखीत रोषणाई उडवण्यात आली.